नमस्कार काकू, तुमचं नाव सांगाल मला? लीला सुधाकरराव लोहकरे. तुम्ही कुठे ट्रीटमेंट घेतली एसआरडीपीची? मी बर्डी इथे पारसनाथ क्लिनिक मध्ये ट्रीटमेंट घेतली आहे. तुमच्या गुडघ्यांमध्ये आधी काय त्रास होता? माझ्या गुडघ्यांमध्ये ठणक आणि मला चालता पण नव्हतं येत बरोबर आणि खूप पाय ठणकायचे, खूप दुखायचे, पण आता दुखणं वगैरे कमी झालंय. एसआरडीपीची ट्रीटमेंट घेतल्यानंतर गुडघ्यांच्या त्रासामध्ये किती बदल झालेला आहे? 50% बदल झालेला आहे माझ्या गुडघ्यांमध्ये. आता तुम्हाला कसं वाटते आहे? आता छान वाटते मला, तेवढं काही दुखत वगैरे नाही. आणि चालायला वगैरे जो त्रास व्हायचा तो पण बरा झाला चालताना वगैरे. तुमचा स्टाफ विषयीचा अनुभव शेअर कराल ना? इथला स्टाफ कसा वाटला इथला तुम्हाला? स्टाफ पण छान आहे, सर मॅडम सगळे छान आहे. क्लिनिकचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला? क्लिनिकचं वातावरण पण छान वाटलं. थँक्यू काकू, तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल. हम्म. थँक्यू.